ಕಾಣಿ ಮಾಯ್ರೆ ತೆರೆ ಗೆಲ್ಲಿ ಕಣಿಯೇಗರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಎಡ್ವರ್ಡ್ ನಜರೇತ್ ಸದಾರ್ಕರ್ತ ಅನಿತಾ ಫ್ಲೇವಿಯಾ ಮಿನೇಜಸ್ ಮಾಯ್ ರೆ ತೆರೆ ಗೆಲ್ಯಾ ಮುಣ ಐಕೊನ್ ಮಕ ತಕ್ಲೇರ್ ಮಾರಲ್ಲೆ ಪರಿಸಲೆ ಮಾಯ್ ರೆ ತೆರೆ ವಸನ್ ದೋನ್ ಹಪ್ತೆ ಸೈದ್ ಸಾವಂಗ್ ನಂತ್ ಆತ ಪೊರ್ತಾನ್ ಔಚಿತ್ ಗೆಲ್ಲಿ ದೊನ್ಪರ ಲಿಲ್ಲಿ ಅಂಟಿ ಐಲ್ಲಿ ಲಿಲ್ಲಿ ಅಂಟಿ ವೆತ್ತಾ ದೇಕೊಂಡ್ ಮಾಯ್ ಗೆಲಿ ಮುಣಾಲೆ ಜೆನ್ನಿ ಜೆನ್ನಿಕ್ ದೊನ್ಪರ ಉಪ್ರಾನ್ ಪರೀಕ್ಷಾ ನತ್ತಲ್ಲಿ ಸಲ್ಲಂತೆಂಗರಾ ಇಲ್ಲೆ ಮಾಯ್ ಹರ್ಷ ರೆತ್ತೆರೆ ವೆತ್ತನ ಸಂಗೋನ್ ಏಕ್ ದೋನ್ ದಿಸ ಗರ್ಜ್ ಅಶ್ಶೆ ರಾನೊಂದ ವರ್ತಲಿ ಉಪ್ರಾನ್ ಮಕ ಕಳಲ್ಲೆ ಪರಿ ರಾನೊನ್ ಪೇಜ್ ಚಟ್ನಿಂಗ್ ಕರ್ನ್ ಮಾಯ್ ಪಟ್ಟಿ ಎತ್ತಾ ಪರ್ಯಂತ ಅಮಿ ದಿಸರ್ತೆಲ ರಂಚಾ ಕುಡಾನ್ ದೊನ್ಪರ ಜೇವುಲ್ಲಿ ಐದನ ಸೈದ್ದೂಂಗ್ ನತ್ತಲ್ಲಿ ನಿಸ್ತಚ ಕುಂಡ್ಲ್ಯಾನ್ ಪೊಂದ ಲಗಲ್ಲಿ ಕಡಿ ಸೊಡ್ಲ್ಯಾರ್ ಹೆರ್ಕಿ ತೆನ್ಸ್ ನತ್ತಲ್ಲೆ ಪರೀಕ್ಷೆ ಸೊ ವೇಳ್ ನೈತರ್ ಒಡ್ನತ್ತಲ್ಲೆ ಕನ್ನಡ ಆನಿ ಇಂಗ್ಲಿಷ್ ದೋನ್ ಪರೀಕ್ಷಾ ಮಾತ್ರ ಸಲ್ಲೋ ಪಲ್ಯ ವಿಜ್ಞಾನ್ ಪೂರ್ವಾ ಲೆಕ್ಕ ಅನಿಕಿ ಚಾರ್ ಪರೀಕ್ಷಾ ಬಾಕಿ ಅಸುಲ್ಲೋ ಮಾಯ್ನ ರೆತ್ತೆರೆ ವಸೊಂಗ್ ದರಲ್ಲ ಉಪ್ರಾನ್ ಹಾವ್ ಶಿಕ್ಪಾನ್ ಪಟ್ಟಿ ಪಡುಲ್ಲಿ ಅದ್ಲೆ ಪೌಟಿ ಮಾರ್ಕ್ ಚೀಟ್ ದಿತಾನ ರಯಸೊ ಗೊಡೋ ದೀಸ್ ವೆತ್ತಾ ವೆತ್ತಾನ ಗಾಡಾವ್ ಸಲ್ಲೋ ಕೈ ಮುಣು ಸಿಸ್ಟರಿನ್ ಸತ್ರಾಯ್ದಿಲ್ಲಿ ಮಾಯ್ ಪರೀಕ್ಷೆ ವೇಳಾರಸ್ ರೆತ್ತೆರೆ ಗೆಲ್ಲ್ಯಾನ್ ಹ್ಯಾ ಪೌಟಿ ಹಾವ್ ಅನಿಕಿ ಪಟ್ಟಿ ಪಡ್ತೆಲಿ ಮಕ ವೀರ ರಾಯಿಸಲಿ ಪಪ್ಪ ನಿದಿಲ್ಲ ಕಡೆಸ್ ಅಸುಲ್ಲು ಪಾಯಿ ಕಟ್ಟಿನ್ ದುಕ್ತ ಗೊಪುತ ತಾಪಿ ಐಲ್ಲೆ ಪುರಿನ್ ಸತ ದಕ್ತರ ಸರ್ಷಿ ಒಸೊನೆತ್ತ ಮುಣಲೋ ಪಪ್ಪ ಹಾವು ಇಸ್ಕೊಲಾಚೆ ವಸ್ತುರ್ ಬೊದ್ಲೊನ್ ಸದಾಂಚೆ ನೆಸೊನೆತ್ತಾನ ಪಪ್ಪಕ್ ಡಯಾಬಿಟಿಸ್ ಪೀಡ ಅಸಲ್ಲಿ ದೋನ್ ವರ್ಷ ಆದಿ ರೆತ್ತೆರೆ ಗೆಲ್ಲೆ ವೇಳಾರ್ ತಚಿ ಪೀಡ ಗೂಣ್ಸಲಿ ಮುಣ್ ಪದ್ರ ಬನ್ ಸಂಗಲ್ಲ ಉಪ್ರಾನ್ ಪಪ್ಪ ಡಯಾಬಿಟಿಸ್ ಅಚ ಗುಳಿಯೋ ಗೆನ ಪೊಂದ್ರ ದಿಸ ಆದಿ ರಾತಿ ಏತನ ರಿಕ್ಷಾ ಪೊರ್ತೊನ್ ಪಪ್ಪ ಚಪಾಯಾಗ ಒಡ್ಲೋ ಗೈಸಲ್ಲು ದಕ್ತರ ಕಡೆ ಗೆಲ್ಲೆ ವೇಳಾರ್ ಡಯಾಬಿಟಿಸ್ ಸಡ್ಲ ಮುಣಲೋ ಕೈನ್ ದಕ್ತೆರ್ ಪುಣ ಪಪ್ಪ ಡಯಾಬಿಟಿಸ್ ನಾ ಮುಂತ ಪಾಯಸೋ ಗೈ ಓಡ್ಸಲ್ಲ ಅನಿ ಆತ ತಾಪೆತ ರಂದಲ್ಲಂಕಿತೇ ನಾ ಪಪ್ಪ ರಾತಿ ಪೇಜೆಗ್ ಉದಾಗ್ ದೋರ್ನ್ ತಾಂದುಳ್ ಗಲ್ನ ದಕ್ತರ ಕಡೆ ವೆತ ಮುಳೆ ಹಾವೆ ಕಿತೇ ಕರಿಯಾ ಮುಜಿ ಪರೀಕ್ಷಾ ಮುಣನ್ ಪಪ್ಪಚಿ ಬಲೈಕಿ ನೆಗರ್ ಕೊರುಂಗ್ ಸತ ಪೊಯ್ಲೆ ಇಸ್ಕುಲ ತಾನ್ ಗರ ಎತ್ತಾನ ಮಾಯ್ ಕೌಂಚ ಕತಿರ್ ಕಿತೆನ್ ತರಿ ತಯಾರ್ ದವರ್ತಲಿ ಕಣ್ಗೆಚೆ ವಾ ಪೊಣ್ಸಾಚೆ ಅಪೊಳ್ ತರಿ ಬಜುನ್ ದವರ್ತಲಿ ಕಿತೈ ನಾತರ್ ವೆಗ್ಗಿ ರಾಂಧೋನ್ ರಾತಿಚಾ ಶಿತಾಗ್ ದೂದ್ ಗಲ್ ಸಕರ್ ಬೊರ್ಸುನ್ ಒರ್ನ ಪೊರಿ ಕರ್ತಲಿ ಆತ ಮಾಯಂಕ್ ಅಮ್ಚೆ ವಿಷಯ ಚಿಂತುಂಗ್ ಪುರ್ಸೊತುಸ್ಸುನ ರೆತ್ತೆರೆ ಗೊಸೊಂಗ್ ದರಲ್ಲ ಉಪ್ರಾನ್ ಅಮಿ ಹರೇಕಾನ್ ಸಕ್ರಿಪೀಸ್ ಕರ್ತೆಲ ಉತ್ಕಚೆ ಮೊಡ್ಕೆಂತ್ಲೆ ಏಕ್ ಗ್ಲಾಸ್ ಉದಾ ಕಾಣ್ ಪಿಯಲಿ ಹಾವ್ ದೊನಿ ಕೊಳ್ಶಾನಿ ಉದಾಗ್ ನಾತಲ್ಲೆ ಶಿದಿ ಗೆವನ್ ಬಾಯಿಂಚೆ ಉದಾಗ್ ಹಾಡೋಂಗ್ ಗೆಲಿ ಜೆನ್ನಿಕಿ ಪಲ್ಯ ಪರೀಕ್ಷಾ ತೇಂತಸೋ ಕನ್ನಡ ಬೂಗ್ ಗೆವನ್ ಮೆಟಾರ್ ಬೊಸೊನ್ ಪದ್ಯ ತೋಂಡ್ಪಾಡ್ ಕರ್ತಲೆ ಹಾವ್ ಜೆನ್ನಿ ಪೊರಿ ದುಸರ ಕ್ಲಾಸಿಂದ ಅಸ್ತಾನ ಮಾಯಿ ಕಾಜು ಬಿಯಾಂಚ ಕಾರ್ಖಾನ್ಯಾನ್ ಕಾಮ್ ಕರ್ತಲಿ ಮಕ ಪರೀಕ್ಷಾ ಅಸಲ್ಯ ದಿಸಾನಿ ಸಂಜರ್ ವೆಗ್ಗಿ ಯೋವನು ಮೊಜೆ ಲಿಸಾವ್ ಶಿಕೈತಲಿ ತೆದ್ನ ಹಾವ್ ಕ್ಲಾಸಿಂದ ಪೈಲೆ ವಾ ದುಸರೆ ಸ್ಥಾನ ಜೊಡ್ತಲಿ ಜೆನ್ನಿಚ ನಶಿಬಾನ್ ಮಾಯಿನ್ ಶಿಕೋಂಚೆ ಬೊರಂಗುಸ್ನತಲ್ಲೆ ನಿಸ್ತ ಏಕೇಕ ಕೊಳ್ಶಾನ್ ದೊದೊನ್ ಶಿದ್ಯೋ ಉದಾಗ್ ಬೊರ್ನ ರಾತಿ ಪೇಜೆಚೆ ಆದಾನ್ ದವರ್ಚಾಗ್ ಸಡಿ ತೆಗ್ ಶಿದಿ ಉದಾಗ್ ಹಾಡ್ತಾನ ಮಕ ಸುಸುಂಗ್ ಜಾಯ್ನತಲ್ಲಿ ಪುರಾಸನ್ ಬೊಗ್ಲಿ ದೊನ್ಪರ ಬುತ್ತಿಯಂತ್ಲೆ ಜೇವುಲ್ಲೆ ಕೈಂಗ್ ಗೆಲ್ಲೆ ಕೊಣ್ಣ ಗೋಡಾಸೊ ಕುಡ್ಕೊ ತೊಂಡಾನ್ ಗಲ್ನ್ ಉದಾ ಪಿಯಲಿ ಅನಿ ವಾನಾಚ ಬಾಂಕರ್ ಹೊಗೆಸ್ ಬಸ್ಲಿ ಬಯೇ ಮಕ ಪದ್ಯ ಎತ್ತಾಗಿ ಪೊಳೆ ತಾಯ ಜೆನ್ನಿತಸೋ ಬೂಗ್ಗೆವ್ ನೈಲೆ ಪದ್ಯ ಏನತ್ಲ ಗುಡೆ ಅವಸ್ ಪಲ್ಯ ಮಕಾಯಿ ಪರೀಕ್ಷಾಸ ಮಕ ಶಿಕೋಂಗ್ ನಾಂಗಿ ಹಂಗ ರಂದಲ್ಲೆ ನಾ ರಾತಿ ಜೆವುಂಚೆ ನಕಾಯ ರಾಗನ್ ಪುರ್ಪುದ್ಲಿ ಹಾವು ಸಂಗತಸ್ ಮೊಜೊ ತಾಳೋ ಇ ಬೊರೋ ನೈಲು ಜೆನ್ನಿ ಬೈರ್ಗೆಲೆ ಪೇಜೆ ಕುದಾಗ್ ದೋವರ್ನು ಕೊಣ್ಶಾಂತ್ ಅಸಲಿ ದೋನ್ ಸುಕಿ ಲಂಕಣ ದ್ರಣ್ಣಿನ್ ದೋವರ್ನು ಉಸೋ ಪೆಟೇಲು ಗೋಣಿಯಂತ್ಲೋ ತಾಂದುಳ್ ಕಾಣ್ ತೋ ದೂನ್ ದೋವರ್ಲು ಗೋಣಿಯನ್ ತಾಂದುಳ್ ಸೋಡ್ ನತ್ತುಲ್ಲು ದಕ್ತೆರ ಲಗಿ ವೆಚ್ಚೆ ಕತಿರ್ ಸದಾಂಚೆ ವಸ್ತುರ್ ಕಾಣ್ ದುಸ್ರೆ ನೆಸ್ಲಿ ಮೇಸಾಚ ಕಬಟನ್ ಪೊಯ್ಷೆ ನತ್ತಲ್ಲೆ ಪಪ್ಪ ದಕ್ತರ ಕಡೆ ಒಸೊಂಗ್ ಪೊಯ್ಷೆ ವಿಸಾರ್ಲೆ ಹಾವೆ ಪೊಯ್ಷೆ ನಾಂತ್ಗಿ ಪುತ್ತ
आसले तुझी मांय वर्ण गेल्या दिसता. डॉक्टराकडे परवान दिता म्हूण सांगून 2 दिसांचे वखद हाड म्हणालो पप्पानी दिल्ले तावणूस. डॉक्टराकडे कशें रीण विसारचें म्हाका कितें समजलें ना. पाटी वसोन रांडीन जलच्या उज्याक पोंड्यान रावली हांव. रेतेरे वसोंक दरल्ल्या उपरांत मायन कारखान्याचें काम होगडायल्लें. पप्पा रिक्षा दावंडयतलो वय पूण ताणें एकल्यान गळुल्लें आमकां पावनातलें. पप्पान रिक्षाचेर काडिल्ले बँकांतले रिणाचे कंत पावीत करचे सयत रावयला म्हूण पप्पा आनी माय उलोवन पडटना आयकल्लें हांवें. 15 दिसां तावन पप्पा घरांत आसा. दाडाल्ली रिक्षा रस्त्या देगे दुजे अंकलाच्या घरा आसा. अशेंच जायत तर आमी उपाशी पडतल्या. गोणयेंतलो तांदूळ माय पाटी येता पर्यंत पावल्यार पुरो. जेन्नी परत्यान भूक घेवन म्हजे सरशी आयलें ताज्या दोळ्यान दुकां पळोवन म्हाकाय दुकां उमाळून आयलीं. ताका आरावन धर न रडली हांव. पप्पाक वखद हाडन येता उपरांत तुका पाद्य येता गे पळयता बाजेंनी. हांवें ताजे मातें पुशोवन सांगलें. आज म्हाका उक्त्या लेखनान 3 अंक मात्र मेळ्ळे. मायें कडेन शिकोवंक सांग म्हळां सिश्टेरीन. जेन्नी हुस्कारन म्हणालें हांव मागीर शिकयतां. जेन्नीक समाधान करन धाडलें हांवें. उदक कतकतस तांदूळ घालन उजो तोडो सारको करन हांव दाकतरा सरशीन धांवली. 15-20 मिनटांनी पाटी येवयेत म्हणलें अंदाजार. दाकतराच्या शॉपाक 5 मिनटांची वाट. हांव वेताना दाकतरा राखोवन सवगां 5 जाणां आसलीं. म्हजी सर्ती येताना हांव गेलीं. पयशे हाडूंक ना डॉक्टर हांवें पयलें सांगलें. माय घरा ना परवां दिता दाकतरान जायत म्हळें. हांवें पप्पाक ताप येता म्हूण सांगलें. ताका डायबिटीस चड जालां. तो गाय असोच गूण जायना. रक्तान साकर चड जावन आनी कितेंय जायत. ताका कांकणारे अस्पत्रेक ना तर वेन लोकांक पुणी वरीजे दाकतरान समजावन सांगलें. तो रेतेरे गेल्ल्या उपरांत डायबिटीस ना म्हणटा डॉक्टर. गाय दुखता खंय ताप येता. पप्पाक डायबिटीस ना म्हूण हांव पातयतालीं. तें कितेंय आसूं दी डायबिटीस ना तर बरें. तुमी ताका कांकणारी व्हरून दवरा. डायबिटीस नासता रक्तान तितली साकर चडना. तुमी अशेंच बेपरवो करशात तर जिवाक रिस्क येत. पायस कातरचे पडत दाकतरान कडक सांगलें. हांवें वत्ताय केल्ले खातीर 2 दिसांच्यो गुळयो दिल्यो. दाकतरान म्हाका परत 17 सांगून धाडलें. हांव घरा पावताना जेन्नीन लांकडां सारल्ल्यान उजो बरो जळटालो. पेज कतकत्ताले. दाकतरान सांगिल्लें पप्पा ओपूंक तयार नातुल्लो. आपणाक डायबिटीस ना म्हूण पप्पा खूब पत्येनी आसली. हांवें दाकतरान सांगिल्लें पप्पा कळयलें. जेन्नीक ताची पद्य शिकिल्लें बरोवंक सांगलें हांवें. पेन्सील असो 1 इंच लांबायेचो कुडको घेवन तें बरोवंक कश्टतालें. दुसरी पेन्सील ना बाये मायन हाडूंक ना म्हणालें तें हांवें विचारल्याक. हांव तरी हाडती आसली. पप्पा ओकोत हाडूंकच पयशे नात म्हळें न्हय बाये देखून हांवें विचारलें ना. जेन्नीची जाप आयकून म्हाका कळवळें भोगलें. आमची गत पाड जाल्ली. म्हाका प्रश्नोत्तर शिकयताय बाये अर्दस मागलो जेन्नीन. राती जेवणाक लोणचें मात्र जायत तर हांव प्रश्नोत्तर शिकयतां आनी चटणी करीजे तर म्हज्यान जायना. जेन्नी ओपलें. जेन्नीक प्रश्नोत्तर शिकयतां हांवें नाणयेचे बाणाक बांयचें उदक भरलें आनी आरोन दवरिल्ली कोली काण नाणये बाणाक उजो पेटयलो. जेन्नीक नाणोवन हांव येनाली. माय रेतेरे गेल्ल्या वेळार तिचे खातीर आमी 5 कण तेर्स करचो आसुल्लो. आजी तशेंच केलें. पप्पा न्हांवंक तेर्साक उठलो ना. बशेन पेज व्हरून पप्पाक जेवंक विचारलें. म्हाका भुकूच लागना पुता पप्पा म्हणालो. जेवला शिवाय गुळयो दिवंक जायना पप्पा.
तूं इल्लेशें तरी जीव, हांवें वत्ताय केली. पप्पा कश्ट्यांनी उठोन बसलो. पप्पा कसो आसुल्लो आतां पुरतो भागोन गेल्लो. फाटल्या थोड्या म्हयन्यांत हांवें माय आनी पप्पा पयल्यांचे परी नात, सारके उलयनात. पप्पा सोरोप येता आनी दोस्ता म्हूण मायन लिल्ली आंटी कडेन सांगचें हांवें आयकलें. पूण पप्पान पियेल्यार गलाटो केल्लो ना. कितें दोस्ता तें म्हाका समजूंक ना. माय ताचे कडेन उलयना देखून पप्पा सोरोप येता म्हूण म्हाका भोगतलें. पप्पा सोरोप येता देखून माय भितरल्यान किळ घालून कुसनां न्हिदतली. एक राती पप्पान कुसनाचें दार बडयतना म्हाकाय जाग जाल्ली. पप्पान दार फोडून घालता म्हूण दाराक कोट मारिल्ल्या उपरांत मायन दार काडिल्लें. लागीं येशी तर म्हाकाच कोयतेन कातरून घेता आनी स्कळ जावनचे प्रास मरचें बरें म्हूण मायन किंकराट मारिल्ली. पप्पा तशेंच पाटी निच्च्या कुडा गेल्लो. म्हाका उगडास आसा. पप्पा आनी माय त्या उपरांत उलोवचेंच उणें केल्लें. पप्पान पोर सोरोप येवन रिक्षा सोडुल्ल्यान रिक्षा परतल्ली म्हूण माय पुरपुरताली. पप्पा दोन घास कश्टांनी जेवलो. हांवें पप्पाक गुळयो दाखतरान फरमायल्ल्या परीन दिल्यो. मांद्री सोडून जेन्नीक न्हिदावन जातस हांव म्हजो विज्ञान बूक घेवन बसली. शिकोंक जायत्ते आसले. पयलें त्या दिसाचे त्याच दिसा शिकोंक पुरसोत मेळटली. माय सदां सकाळीं मग्ना समोतीक आनी सांजे सक्रामेंताच्या आराधना वेताली जाल्ल्यान घरचें काम म्हजेर पडतलें आनी शिकोंक वेळ मेळनातुल्लो. मायंक मागची पिड्या लागल्या म्हूण पप्पा म्हजे कडेन सांगतलो शिवाय मायंचे मुखार उलयनातुल्लो. एक पावटी तोय मग्ना समोती वेतालो दिसता. पयलें शिकिल्लें सर्ता विसरोन गेल्ल्यान दोन अध्याय शिकतनाच म्हाका जेम येवंक लागली. हांव तशेंच जमेवन आसतना पप्पान बोब मारून आपयलें. पांयांची दूख सोसूंक जायना पुता, हर्दान ती दुखता. पप्पा दुखीन कळवळोन म्हणालो. म्हाका कितें करचें समजलें ना. भायर दाट काळोख आसलो. लागसार पिंटो अंकलाचें घर आसल्यार मायन तांचे कडेन झगडून तांकां पयस दवरल्लें. ती आमचे कडेन उलयनातली. हांवें पप्पाच्या हार्द्यार हात दवरून पुसलें. पप्पाक बरो ताप येतलो. दाखतरान भविश्या पयशे नातिल्ल्याक सारकें वोको दिवंक ना दिसता. पप्पाक आतांच कंकणारे आस्पत्रे ओरिजे तशें भोगलें म्हाका. हांवें कशें व्हरचें? पप्पा कितें करूं? पियोंक कांय? हांवें विचारलें. नाका पुता, तूं न्हिदे. हे रातीक तूं एकलें कितें करतलें? पप्पान दूख सोसूंक तांकां नासता तोंडाचें वोंट साबोन म्हळें. म्हाका ताची दया दिसली. हांव अल्तरी कडेन आयलीं. दुखां गळोवन पप्पाची दूख उणी कर म्हूण सांगलें हांवें. हांव रेतेरे गेल्ल्या वेळार तुज्या पप्पाक सैतान दोसता. म्हाका पवित्र आत्म्याचे देणें आसल्ल्यान सैतान तुज्या पप्पाच्या रुपार म्हाका कश्ट येता म्हूण माय केदनाय म्हणटली. पप्पाक सैतानाचे दोशी तर दया कर्ण निवार म्हूण हांवें दिंबेर पडून मागलें. दूख इल्लीशी उणी जाली म्हळें पप्पान. हांव परत्यान ताचे सरशीं गेल्ल्या वेळार म्हाका थोडें समाधान जालें. विज्ञानाचो बूक दांपून हांव न्हिदलीं. राती उठून पप्पाक पळयचें म्हूण न्हिदतना येवजिल्यार म्हाका राती जागच जाली ना. सकाळीं उठुल्लेंच हांव पप्पा सरशीन धांवलीं. पप्पा न्हिदला म्हूण हांवें पयलें लेखलें. हांवें दोंकुळ पळयल्यार पप्पाची न्हीद सुटली ना. पप्पा मरण पावल्लो. ताची कूड बरपा परीन तण जाल्ली. रेतेरे गेल्ली माय येवंक आनीक स दीस आसले.